साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। या ठिकाणी हा जो विषय चालू आहे या विषयाच्या अनुषंगानं आमची भूमिका आपल्या समोर यावी म्हणून मी बोलतोय। मी संदीप कदम, दी बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्गचा कार्याध्यक्ष आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा महाराष्ट्र समन्वयक, बौद्ध सेवा संघाचा जिल्हाध्यक्ष आणि मालवण तालुका बौद्ध सेवा समितीचा अध्यक्ष अशा रजिस्टर संस्थांवरती काम करतो आणि गेली 30 ते 35 वर्ष आम्ही बौद्ध धर्माच्या चळवळीमध्ये काम करत आहोत। मित्रांनो, ॲट्रॉसिटीचे गुन्हे जेव्हा जेव्हा या जिल्ह्यामध्ये झाले तेव्हा आम्ही भूमिका घेतल्या, तेव्हा आम्ही त्या विरोधात आंदोलनं घेतली। मात्र त्या भूमिका घेताना ते गुन्हे खरोखर घडले आहेत का याची शहानिशा केली आणि त्यानंतर भूमिका घेतल्या। या मुंगे प्रकरणामध्ये आम्हाला असं दिसून येत आहे की या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्पासंदर्भातलं समर्थन करण्यासाठी काही लोक निनावी बॅनर लावण्याचा प्रयत्न करत होते आणि ते बॅनर लावत असताना मुंगे गावामध्ये पोहोचले आणि त्यानंतर जे जागृत नागरिक होते, प्रतिष्ठित नागरिक होते मुंगे गावामधले, ते लक्षामध्ये आलं की आपलं गाव अणुऊर्जा प्रकल्पात जाणार आणि अशा प्रकारचे बॅनर कोणतरी लावतंय आणि म्हणून त्या ठिकाणी 12:30-1च्या दरम्यान त्यांना विचारलं गेलं की हे बॅनर तुम्ही का लावताय, तुम्हाला कुणी लावायला सांगितले। त्या व्यक्तीने ज्याने बॅनर लावायला सांगितलं त्याचं नाव पण सांगितलेलं आहे, ते ज्याने बॅनर लावायला सांगितलं त्यांचा पक्ष कोणता हे आपल्याला माहिती आहे। आणि काल अंकुश जाधव यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे जे आपल्या विचारमंचावर होते ते सगळे भाजपचे पदाधिकारी होते, कोण उपसरपंच, कोण सरपंच, कोण सदस्य, असे लोक होते। आता रोहित नारायण कदम हा कसालमधला आणि एका प्रेसमध्ये काम करतो आणि प्रेसमध्ये कसलं काम करतो तर बॅनर लावायचं काम करतो। आता इथं त्यांनी जे काही इथं आपल्यावरती गुन्हे दाखल करायला दिलेले आहेत डीवायएसपीकडे, त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, जातीवाचक शिवीगाळ करणे, मारहाण करणे, मोबाईलची मोडतोड करणे, मजुरीच्या कामापासून वंचित ठेवणे या कलमांतर्गत त्यांनी गुन्हा त्या ठिकाणी नोंद केलेला आहे। मात्र आपण एखादं जे काम करतो ते काम केल्यानंतर त्या ठिकाणी काही सामाजिक प्रश्न निर्माण होतील की नाही हे लक्षामध्ये घ्यायला पाहिजे। जे आपण बॅनर लावतोय, निनावी बॅनर लावतोय म्हणजे आपण गुन्हा करतोय हे पहिल्यांदा रोहित कदम यांनी लक्षामध्ये घ्यायला पाहिजे। आणि जे प्रेसवाले आहेत ज्यांनी हे काम त्यांना सांगितलं होतं त्यांची जबाबदारी आहे की तुम्ही या ठिकाणी या लोकांना कामाला पाठवताय, बॅनर लावायला पाठवता, हा संवेदनशील विषय आहे। आज देवगडमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधामध्ये वातावरण आहे। आता सुजितने सांगितल्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी पण भूमिका घेतलेली आहे की अणुऊर्जा प्रकल्पाला आमचा विरोध आहे म्हणून। आणि असं असताना काही भाजपचे कार्यकर्ते छुप्या पद्धतीनं समर्थन लावण्याचे बॅनर आपल्या अणुऊर्जा प्रकल्पाचं समर्थन करणारे बॅनर लावतात, ही खरोखरच खेदजनक गोष्ट आहे। मुनगे गावचे तर इथं सगळेच आपले ग्रामस्थ आलेले आहेत। आम्ही जिल्ह्यामधल्या काही प्रमुख लोकांना बोलू शकलो असतो, इथं 50-100 लोक बोलू शकलो असतो, पण स्थानिक लोकांना आम्ही इथं बोलवलेलं आहे मुनगे गावातले आणि त्यांची भूमिका तुमच्या लक्षामध्ये येणार आहे। इथं उपसरपंच तुमच्या समोर ती भूमिका मांडतील, परंतु सगळ्यांनी लक्षात घ्या की त्या ठिकाणी बॅनर जेव्हा लागले ते काढण्यासाठी काही प्रतिष्ठित लोक गेले, विवा लावू नका कारण गावामध्ये तणाव निर्माण होईल, तेव्हा त्यांनी अरेरावी केली आणि त्या अंगावर गेले सरळ आणि त्यानंतर मग त्या प्रतिष्ठित सगळ्या लोकांनी त्यांची खूप समजूत घातली की अशी बॅनर लावू नका। थोडी इकडे तिकडे धक्काबुक्की झाली कारण का त्यांनी तशी अरेरावी केली होती। मात्र 15-16 लोकांनी मारहाण केली हा जो बनाव, आणि अंकुश जाधव सांगतात 15-16 लोकांनी मारलं, हे चुकीचं आहे। 15-16 लोकांनी जर मारलं तर ती व्यक्ती समोरून चालत तरी गेली असती का? हे पूर्णपणे खोटं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे शहानिशा व्हायला पाहिजे। अंकुश जाधव हे काय इथं पत्रकार परिषद घेत आहेत तर मला सरळ इथं असा आरोप आहे की अणुऊर्जा प्रकल्पाला यांचा आतून पाठिंबा आहे, यांचे बॅनर देवगड तालुक्यात लागले नाहीत म्हणून त्यांनी हा खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे। दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित नसणाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत। 2-3 लोक तिथं नव्हतीच, 20-25 किलोमीटरच्या बाहेर होती, अशा लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत। काल आम्ही साटम मॅडमना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्ही ॲट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्याच्या समर्थन करणारी मंडळी आहोत, मात्र या ठिकाणी आम्हाला वस्तुस्थिती दिसत नाही आहे आणि त्या वस्तुस्थितीप्रमाणे त्या ठिकाणी काही लोक उपस्थित नाही आहेत आणि खोटा गुन्हा आम्हाला दिसतोय काही प्रमाणामध्ये, तर ते शहानिशा करा, गुन्हा दाखल कराच तुम्ही, पण योग्य असेल गुन्हा दाखल करा। आता त्याचं म्हणणं काय तर मला जात विचारली कधी गुन्हा होत नाही, तोंडानं समोरच्यानं महार म्हणणं
चर्मकार म्हणणं तेव्हा एक तरी होतो. अंकुश जाधव समाजकारण सभापती होते, त्यांना कळलं पाहिजे की त्यांनी जात विचारली याच्यावरून गुन्हा दाखल होत नाही. कारण समोरची व्यक्ती जात तुम्ही जात तोंडानं बोलणार आहात, बोलणारच नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे बनाव करून या ठिकाणी अंकुश जाधवांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि ही पत्रकार परिषद इथं सामाजिक तणाव निर्माण करण्याचे हेतून आहे. तिथं सांगत असतील देवगडमध्ये मोर्चा काढू म्हणून, हिंमत असेल तरी मोर्चा काढून दाखवावा.